मुंजिया मुंजिया मुंजिया. मी एक नवीन गाणं तयार केलेलं आहे, तुम्हाला माहिती आहे का? मुंजिया मुंजिया मुंजिया. मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं? मुंजियावरून मला आठवलं की आज आपण बनवत आहोत गुजिया. गुजिया हा पदार्थ बुंदेलकडची देण आहे आणि त्याच्यामुळे तो उत्तर प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेशमध्ये पसरला गेला आणि आजकाल गुजिया सर्वत्र मिळतात आणि होळी दिवशी जास्त करून ती बनवली जाते आणि ती खूप टेस्टी लागते. आजपासून भावड्या मागं लागलाय, गाणं लाव काय, गाणं लाव काय. बघूया ऐकून कोणतं गाणं लावते. लाव गाणं. लेते चले और उनको दुआएं देते चले, थोड़ी गुंजिया गुंजिया लेते चले, थोड़ी बर्फी बर्फी लेते चले.